आई, खोट्या मार्गावर चाललीस, आजपर्यंत माझ्याशी तू खोटच बोललीस. म्हणाला, खोटारडी आहेस तो आई, खोट्या मार्गावर चाललीस, आजपर्यंत माझ्याशी तू खोटच बोललीस. आशीर्वाद देताना काय म्हणाली, माझं काही अडणार नाही आणि माझ्या मुलाचं कधीच काही वाईट घडणार नाही. आईपासून काय लागतंय ते तिच्या लक्षात आलं. लगेच तिने त्याला घोटभर पाणी प्यायला दिलं. फुलक्यांमधून वाट काढत पाणी पोटामध्ये गेलं. आता आईने प्रश्न केला, बाळा आता सांग तुला काय झालं. तो म्हणाला, अगं आई, लोक विचित्र झालेत फार, सतत माझ्यावरती खाऊन असतात खास. त्यांच्या त्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात. मला जाणवतं की ते माझ्यावरती खूप खूप जळतात. बरं, माझ्याच बद्दल माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ. मी पुढे जातोय ना, माझा माझा यांच्या पोटात काकड. आई त्याला का हसून म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला. मी तुला काय झालं विचारलं, तू त्यांचा त्रास सांगितला. आई त्याला आता खरोखर हसून म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला. मी तुला काय झालं विचारलं, तू त्यांचा त्रास सांगितला. आता हा प्रत्येकालाच सांगण्यासारखा सल्ला आहे की तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर. की तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर. दुसऱ्यांची रेख पुसण्यापेक्षा तू स्वतःची रेख मोठी कर. आणि जर हे केलंस ना तर आजही आई तेच म्हणेल की माझं काही अडणार नाही आणि माझ्या मुलाचं काही वाईट घडणार नाही. आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा. आपण आपल्या आईसाठी काय करतोय याचा जरा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय ना आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण सांगूया, आपण जेवणाच्या आधी आपल्या आईचं ताट केव्हा वाटतंय? बरं, आता तुम्ही सांगा, तुम्ही कधी जाताना तुमच्या आईसाठी कधी काय आणता? आता हे पण तुम्ही सांगा की तुमच्या आईचा फेवरेट कलर कोणता? हे देवा, माझ्या आईला हवं ते मिळू दे अशी कधी प्रार्थना केलीये? तुम्ही सांगा, काल दिवसभरात तुमची आई ऑनलाईन किती वेळा आलीये? आईला सतत मुलांचा ध्यास, आईला सतत तिच्या बाळाला कोणी काहीतरी बोललं तर तिचं मन येतो भरून. तिच्या बाळाला कोणी काहीतरी बोललं तर तिचं मन येतो भरून. आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून. बरं, इतकंच नाही, तिच्या बर्थडेची पार्टी आपण कधी तिच्या मैत्रिणींना बोलावून देतो? तुम्ही सांगा, तिने केलेला पसारा आपण केव्हा आवडतो? आता हे एक लक्षात घ्या की आईची आई होऊन बाळानो कधीतरी वागा ना. तिचा खरबरीत हात एकदा तुम्ही हातात घेऊन बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, आपण खूप उंचीवर गेलो तरी सुद्धा कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, जे कमी पडते आईनेच कडेवर घेतल्यावर आपली उंची वाढते. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळाने गंमत आणली नाही तरी आधीच आई सदा आनंदी. कशाला उगाच त्या श्रद्धेच्या गप्पा हाणता. आईच्या पोटी जन्म घेताना देव कुठे म्हणता, नको स्पर्धा कोणाशी देवा, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचंय काय तुम्हाला, आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर